तुम्हाला माहितच असेल, राजस्थान आणि मध्य प्रदेशात कफ सिरप म्हणजेच खोकल्याच्या औषधामुळे झालेल्या लहान मुलांच्या मृत्यूमुळे सगळ्याच पालकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. पण एवढ्या वर्षांपासून कफ सिरप लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच पित आलेत. मग चूक नेमकी कुठे झाली, ज्यामुळे अनेक लहानग्यांना आपला जीव गमवावा लागलाय? तज्ज्ञांच्या मते कफ सिरपमध्ये डेक्स्ट्रोमेथोफेन सारखे हानिकारक पदार्थ असतात. त्यामुळे 2 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी वयाच्या मुलांना कफ सिरप देऊ नये आणि 4 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना कप सिरप देताना काळजी घ्यावी. कप सिरप बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या घटकांचा मुलांच्या हृदयावर आणि मूत्रपिंडावरती परिणाम होतो. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलेलंच खोकल्याचं औषध तुम्ही तुमच्या मुलांना द्या. मेडिकलमध्ये जाऊन स्वतःहून औषधं खरेदी करून मुलांना देऊ नका. ते त्यांच्या आयुष्यासाठी घातक ठरू शकतं. माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे नक्की शेअर करा.